हे हॉल आहे ना, तर मॉड्युलर किचन आहे सर्व. हे बेसिन आहे, खिडकी आहे त्याला व्हेंटिलेशनसाठी. हा आहे आमचा बेडरूम. बेडरूम जरा मोठा आहे. आलूचं पान आहे काय? काय बोलते? आलूचं पान, आलू वडीचं. मग तुम्ही परत विक्रोलीला कसे आलात? तर थोडंसं बघितलं एक्सपिरियन्स घेऊन, पण तिकडे बघितलं की सोय नसेल तर जास्त नाही राहू शकत आपण तिकडे. तर असं झालं थोडंसं. आम्ही एक्साइटमेंटमध्ये गेलो होतो तिकडे, पण थोडंसं पॉज घ्यायला लागणार आपल्याला. नमस्ते सर्वांना. नमस्ते. आता कुठे चाललो आपण? मार्केट फिरायला. पाऊस येईल बा आता. पाऊस पकडा छत्री. 200 आहे, 1 किलो 100 ग्राम आहे ना, 260 के. नमस्ते सर्वांना. तर कुठे आलो आहे आपण आता? नवीन घरात आलो आहे, नवीन प्लॉटमध्ये. नवीन फ्लॅट घेतलेला आहे. तर कसा दिसतो लांबून दाखवूया. तर हे आहे आपलं काय? नवीन हॉल. हे हॉल आहे ना. आता काजल लांब जा, किती लांब आहे बघूया. ओके. आणि जर आपण आता पाठी फिरलो तर आपला व्ह्यू बघा कसं समोर दिसतो. तर इकडे आपला हॉल. आता दाखव कसा मोठा घर आहे, किती मोठा घर आहे दाखव. हॉल बघितलात ना? हे बघा असा. म्हणजे मोठाच आहे त्याला, म्हणजे तेवढा पण मोठा नाही. हे असा हॉल आहे एवढा. नंतर इथे वॉशिंगसाठी एरिया हे किचन बघा. ऑरेंज किचन आमचा. मॉड्युलर किचन आहे. काजलदा तिकडे उभी राहा. आणि एल शेप आहे. सर्वात जास्त प्रश्न काय पडला असेल मम्मी, कधी घेतला, काय, कुठे, काय बोलले नाही, काय नाही आहे ना, असंच बोलणार ना. तर किचनमध्ये हां, तर मॉड्युलर किचन आहे सर्व. हे बेसिन आहे, खिडकी आहे त्याला व्हेंटिलेशनसाठी. आणि कॉफी बनवायची गरज नाही, डायरेक्ट कॉफी दिलेली आहे टाईल्सवरती. आणि आता या साईडला इथे आपलं बेसिन, या साईडला आंघोळीचं, या साईडचं वॉशरूम बाथरूम दोन्ही आहे. वरती पाण्याची टाकी आहे. आणि असं करून आमचं रूम संपलेला आहे. नाही, मेन म्हणजे बेडरूम, तरच तर रूम मोठा होणार ना. हा आहे आमचा बेडरूम. बेडरूम जरा मोठा आहे. वा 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 वा. त्याला खिडकी आहे. ओके. आणि तुम्हाला जरा लाईट जरा कमी वाटत असेल कारण आम्ही संध्याकाळच्या वेळेला शूट करतोय. तर इकडे अशी सर्व सुविधा दिलेली आहे. इकडे फॅनची गरजच नाही कारण एवढी थंडी आहे इकडे. मस्त लागते. चला आता हे परत आता रिटर्न टूर दाखवूया. हे समोर. आणि इकडे आमची वॉशिंग मशीन, जुनी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे आमचं. इकडं आमचं चार्जर. ठीक आहे. किचन. आणि असं परत गेल्यावरती हॉल. तर 2 मिनटात आम्ही तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. तर हे सर्व असं कसं खटबुटीत कसं झालेलं आहे सर्व हे? हा काय फ्लॅट आहे? नवीन आहे का फ्लॅट आहे का जुना फ्लॅट आहे तुमचा? नवीन ठेवलेला, खूप वर्ष झाली ना. तो जुना झाला. ह्याची स्टोरी आम्ही तुम्हाला एकदम बसून सांगूया. आता किती वाजले बघा, संध्याकाळचे 7 वाजायला आले. बाहेर पाऊस बघ, बाहेर जाऊन दाखव बघा. पाऊस आणि वारा खूप असल्यामुळे पाणी आतमध्ये येतोय बघा. व्ह्यू छान आहे ना इकडून. तिकडे बघा आमची पॅकिंग झालेली आहे. आणि आमची नवीन फ्लॅटची ट्रिपसुद्धा झालेली आहे. आता कसं फ्लॅटला थोडं रिनोव्हेशन करायचं आहे म्हणून आम्ही फक्त बघायला आलेलो. आता आम्ही चाललो परत आमच्या घरी. हे पण आपलंच घर आहे, पण हे थोड्या वेळानंतर आपलं घर होणार आहे. आता जरा काम करायचं आहे ना. रेडी? चला बॅग घ्या आणि बाय बाय. तर अशा प्रकारे आमची ट्रॅव्हलिंग झालेली आहे. एकदम दमलेलो आहे.
1 तास तर ट्रॅफिकमध्येच केला. तर आता तुम्हाला आम्ही घर दाखवलं, घराची टूर दिली बरोबर. हॉल, किचन आणि बेडरूम, 1 BHK आपला रूम आहे. आणि पहिला तर क्वेश्चन, कधी घेतला मम्मी हा रूम? कधी घेतला? खूप वर्षापूर्वी घेतलाय. खूप वर्ष झाली घेऊन. आणि पप्पा होते ना त्यावेळीची गोष्ट आहे, त्यावेळी तो रूम घेतला होता. हां. मग एवढा वर्ष तो रूम काय रेंटवर दिला होता. हां, तो रूम आम्ही रेंटवर दिला होता. आणि आता खूप वर्ष झाले तर रेंटवरून काढला पाहिजे ना. होय. कंटिन्यू पण आपण एकाच व्यक्तीला 2 व्यक्तीला एवढं वर्ष नाही ठेवायचं, मग ते कसं असं त्यांना त्यांचं वाटायला लागतं. तर त्यांना काढलं आणि थोडं रिनोव्हेट पण आम्हाला करायला वाटलं. तर बाकी आता बघितलं, आम्ही गेलो होतो तिकडे, राहिलो. आता पहिलं इम्प्रूव्हमेंट म्हणजे तिकडे आपल्याला पेंटिंग करायची, बरोबर. मग तिकडे साफसुथरं करायचं सर्व, मग पंखे लावायचे, मग अपडेट करायचंय, मग सर्व अपडेट करायचंय. आणि ते अपडेट करायला आपण बघणार आहे, वेगवेगळ्या मार्केट फिरणार आहे. आपलं काम झाल्याशिवाय पण आपण तिकडे राहू शकत नाही. हा, तेच म्हणतोय की पूर्ण व्यवस्था तिकडे केल्याशिवाय करायला पाहिजे सर्व. तरी आम्ही जाताना थोडस म्हणजे जे लागेल 2-3 दिवसाचं सामान तेवढं आम्ही घेऊन गेलेलो आणि ते तिथेच ठेवलेलं आहे. आणि ते सामान आता आम्ही तिथेच ठेवलेलं आहे. हा, तर आम्ही आपलं एक घर आहे, आपण तिकडे राहू शकतो. हे घर आम्ही तुमच्यासोबत पण शेअर केलं. अजून थोडंसं चेंजेस झाल्यावरती तुम्हाला सर्व दिसेल. बरोबर. चेंजेस करायला मग बाहेर फिरायला जाऊया कुठेतरी, तिकडे बाहेर फिरून बघूया कुठे कुठे काय. असं रूम बनवायचा की माणसं चांगलं वाटलं पाहिजे आपल्याला पण. तर मॉलमध्ये जाऊया ते बघायला. काजल तुला आवडेल? आरामात या. ग्राउंड फ्लोर ना? किती फ्लोर आहे टोटल? 23 माळ्याची बिल्डिंग आहे. नको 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 तुम्ही तिघं जाऊ, आम्ही दोघं बाटून येतो. बरोबर आहे ना? कुठेतरी किती हा किती 700 रुपयाचं एक. हा, हे एवढंच फक्त. पण डिझाईन छान केलंय ना. कसं वाटलं मम्मी? मस्त ना? छान आहे. हा घर कसं वाटलं? आपला खाली फ्लॅट आहे ना, तो असं बनवायला लावूया. कलर कॉम्बिनेशन पण कलर्स मस्त. आता न्यू फ्लॅट घेतलाय ना, हे काच बघ काजल, काच कशी वाटली? ही काच कितीला आहे? 5490. 5490. हे किती रुपये? हे वास 300 रुपयाला. आणि याचा पॉट जर आपण घेतला ना सेपरेटली तर ते 600ला. काय काय आवडलं? हा मम्मी, काय काय आवडलं? हे आवडलं. छान आहे ना, हे छान आहे. हे बुक शेल्फ मस्त आहे ना. बापरे, असं वाटतं पॉशमध्ये कुठेतरी बसलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन आणि हे सर्व एकदम मस्त आहे ना. आळूचं पान आहे काय? काय बोलते? आळूचं पान, आलू आळू वडीचं. ते मॉल. हे बघा, पूर्ण लहान मुलांचं सेटअप फक्त 60,000 रुपये. 60. मम्मी 60,000 रुपये त्याने एवढं बनवून घ्या. मस्त आहे ना. 60,000. सबस्क्रायबर फॅमिली इकडे राहायला बाजूला इकडेच आहे.
बघ कसल्या कपात दिले. तो डाऊट आहे, तो कप खायचा आहे का तो? नाही ना. मॉलची लस्सी पिऊन बघ जरा कशी लागते. स्ट्रॉ वगैरे नाही दिली. नाही चांगली आहे. साई पिऊन बघ. चांगली आहे पण आंबट आहे. स्ट्रॉ वगैरे मागायचं ना. आंबट आहे. कोणती लशी आंबट लशी सांगितलेली का? किती रुपयाची माहिती काय? 100 रुपीज. हां बघा, एकच लस्सी 100 रुपयाची लस्सी 4 जण पिलो. आंबट आहे. आंबट आहे ना. हॅलो, आम्ही आता पिझ्झा आणला. वेगवेगळ्या प्रकारचे आणले तुम्ही. कसे वाटतं ते? बरोबर 4 जणांना 4 भाग केलेले आहेत. आता सुजल बोलायला 2-2 खायचे आहेत मला. तू एक ट्राय करा, मी थोडासा एक नको. खावा थोडासा खावा, काय नाही व्हेज आहे. चल आपण खाऊया बघ. चल सुजल चल ताई घे एक. गरम आहे हे? हा गरम असेल. हा गरम आहे, गरम आहे. मग मी बघून कसं वाटतंय? मस्त वाटतंय. वरती बघ करपलेले कांदे टाकलेले सर्व. कांदे नाही आहेत ते. खा काजल. हा गरम आहे खूप. हॅलो, आता आमचं सगळं फिनिश झालेलं आहे. म्हणजे सगळं सुजलने खाल्लेलं आहे. त्याचा पुरावा दिसतोय तुम्हाला सगळ्यांना. कोणाला पण लागलाय. बघ काय लागलं ते ना. खायचे ना असं आत असं. कसं वाटलं मॉलमध्ये येऊन? चांगलं वाटलं. Steps बघू किती. काय काय विकत घेतलं? काय हे बघा. घेतलं? खायचं हे ते बघा. घेतलं सगळं. 2 छत्र्या. जे आणलेले छत्र्या होते ते परत घेऊन चाललो. खायला प्यायला आलो ना. हा, हो, आपण खायला प्यायला. आलो. हा ना आपला 5000 छोटा. स्टेप्स केले आपण. या आंब्याचं नाव सांग. लंगडा आम. लंगडा. लंगडा म्हणतो. आणि हे दसेरी. हे काय दसेरी. ज़्यादा है, गोदी में नहीं डालो, देखो. नाही बस हो गया, बस हो गया. पाऊस आहे का भाई? मम्मीला विचारा आंबे आणले का विचारा. आंबे किती आणले विचारा. पूर्ण पिशवीभर आंबे घेतले बघा. किती वाजले? 8:30 वाजले. आंबे बघा किती घेतले, 5 किलो. तर आमची झाली मॉलची शॉपिंग. मॉलमध्ये आम्ही काय घेतलं दाखवतो तुम्हाला. आता आम्ही काय काय घेऊन आलो. मेन म्हणजे कशाला गेलेलो ते मम्मी आणि काजललाच आपण विचारूया. चला या पटकन. काय करताय? चप्पल काढायला आम्हाला अर्धा तास लागतो. आता आपलं नवीन घर सजवायचं तर आयडिया भेटली मॉलमधून. मस्त मस्त आयडिया झालेत आम्हाला. कोरा कागज कोरा फ्लॅट आता आपण सजवणार आहे जसं मॉलमध्ये दिसत असा. खाऊ काय आणलं? भाईला खाऊ काय आणलं? येऊ दे भाईला. भाई आपण विचार केला काय बेस्ट असेल म्हणून बोललो मॉलमध्ये जाऊया आणि सर्व बघूया कसे आहे ते. तिकडे कसं मस्त सजवलं होतं ना सर्व. मस्त सजवलं होतं. म्हणजे रूम कसं सजवायचं ते तिथे सगळं दिलेलं दाखवलेलं. दिलू आली बघ. दिलूला काय आणलंय? दिनूला खाऊ. हे बघा खाऊ आणलेलं आहे. खाऊ आणलाय. बाई जरा मॉलमधून काय खाऊ आणलंय? हे बघ काय आणलंय बाईसाठी. भजी. Easy आहे. तुमच्यासाठी खाऊ. आता फक्त शॉल टाकायची राहिली बाईच्या अंगावरती. सत्कार. आणि मला एक एक्सपिरियन्स खरं विचारायचं, तुम्ही सर्व सांगा.
आपण मॉलमध्ये गेलो, सर्व वस्तू बघितले. पहिला प्रश्न, महाग आपल्यासाठी महाग वाटतं का स्वस्त वाटतं? महाग वाटते. आणि अजून एका कधी कोण गावातले माणसं आलेत ना तर त्यांना मॉलमध्ये फिरायला न्यायचं, तर त्यांना ऍक्च्युअली मुंबई वाटेल. नाही तर आता रत्नागिरीमध्ये पण एवढं डेव्हलप झालं ना, जर तुम्ही बाहेर फिरवलात ना तर ते म्हणतील ह्याच्यापेक्षा तर चांगली तर रत्नागिरी आहे. कारण खूप हे आता आम्ही घाटकोपरला गेलो ना, एकदम मस्त. RCT घाटकोपरला गेलो. भाई तुमचा तिकडचा पास आहे ना, तिकडेच गेलेलो आम्ही. तिकडे गेले. हा एकदम मस्त. तुमच्या पासूवर गेलो आम्ही. म्हणजे बोलू सुनीताकडे एवढा टाइम. चांगलं वाटलं. मग काय शॉपिंग केलं? काय नाही, आम्ही फक्त असंच बघितलं सगळं, आयडियाज भाई आम्ही लस्सी घेतली तिकडे. लस्सी मम्मी बोलते मला लस्सी आण. आता कोण साधा माणूस गेला तिकडे तर हा थोडेसे पैसे पुढे. हा मी म्हटलं लस्सी तिकडे चांगली असेल ना. काय लस्सी आंबट लस्सी. म्हणून मी कोणत्या ब्रँड कडून 100 रुपयाला एक एवढी लस्सी दिली. आंबट. मी बोललो त्यापेक्षा दादरला पियालो असतो ना, ती 40 रुपये माहिती काय कुठे गल्लीमध्ये हा बसलेले असतात ते कोणी समोर बसलेले नाही, दुकान असतो मस्त. भाई आपण जाऊया का उद्या? वहिनी बरा गेलेलो. वहिनी भाऊज आहे, विचार तिला. नाही विचार ती खाबियाचं बघत नाही माझ्या पुढे. हा बाची पाहिजे म्हणून तुझी आठवण आली. पण काय असं बाहेर खायला भाई काय वाटत नाही, पण जेव्हा आपण मॉल मध्ये खातो ना, साधा तो पिझ्झा पण घेतला तर 400 रुपयाला पडला तो. पिझ्झा पण एकदम हे होता. त्यापेक्षा ते मग असं वाटतं की कुठच्या तरी बाहेर रेस्टॉरंटमध्ये, साध्या रेस्टॉरंटमध्ये खाल्लं असेल, कारण आपल्याला तशी सवय नाही ना. आम्ही कधी मॉलमध्ये जास्त फिरलेलो नाही आणि तिकडचे वस्तू चांगल्या आहेत, क्वालिटी चांगली, पण ते आपल्याला त्याची गरज नाही सध्या. हे सबस्क्रायबर भेटले होते ना, त्यांनी दिलं आणि खाऊ पण दिला होता ना त्यांनी. खाऊ पण दिला आणि बाकी काय आणलं आम्ही तसेच आलो आम्ही. छत्र्या घेऊन तिकडे पाणीपुरी पण विचारली मम्मी मी. होती पाणीपुरी. लस्सी 100 रुपये होती ना, पाणीपुरी काहीतरी 80 रुपये प्लेट होती. 80 रुपये प्लेट. हा आपण मागातली किती खाल्ली? 30 रुपयाची खाल्ली आहे ना. आणि तुम्हाला एक गुड न्यूज, आम्ही आता उद्या ताईच्या घरी जाणार आहे, तर तुम्हाला ताई बाबू आम्ही दाखवायचा ट्राय करू. नाही दिसणार. पाठून पण नाही, फोडून पण नाही, पण आम्ही जाणार आहे उद्या. तुम्ही विचारता ना की तुम्ही जाता की नाही, बोलता की नाही. आम्ही जातो. ताई पण येते, बाबू पण येते, जिजू पण येतात, सर्व फॅमिली आम्ही भेटतो, बोलतो, पण ब्लॉग आम्ही करत नाही. हाच एक रिझन, हाच एक म्हणजे फक्त ब्लॉग होत नाही, पण फॅमिली आम्ही एकत्र भेटतो, सर्वजण भेटतो, सर्वजण एकदम व्यवस्थित. थोडा अजून बाबू मोठी होते, जरा एवढी होते हाईट मध्ये, मग आम्ही तुम्हाला ती स्वतः धावत येणार. बरोबर ना? आणि पाय दुखायला लागले मॉलमध्ये? नाही एवढे नाही, पाय फिरून आता आम्ही आराम करतो. बाय बाय. मॉलमध्ये कसे कपडे घातलेले माणसांनी? नो कमेंट्स. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि उद्याचा व्हिडिओ अजून इंटरेस्टिंग आहे, नक्कीच बघा. 4 वाजता व्हिडिओ आम्ही दरवेळी टाकायचा प्रयत्न करू आणि खूप वेगवेगळे बोलतात ना कंटेंट्स असणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे, जे तुम्हाला पण सर्वांना आवडेलच बघायला. तर ब्लॉग नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन येतील तुम्हाला, आणि नोटिफिकेशन आले तर तुम्हाला टायमावर व्हिडिओ दिसतील. नाहीतर खूप असे कमेंट्स येतात आणि बाहेर जे आपले सबस्क्रायबर भेटतात ते म्हणतात की तुमचे व्हिडिओज आम्हाला दिसत नाही. तर त्यांचं जेव्हा सबस्क्रिप्शन चेक करतो तेव्हा सबस्क्रिप्शन नसतं, तर सबस्क्राईब करा शुभांगी कीर चॅनलला. दर दिवशी 4 वाजता व्हिडिओ येईल आणि व्हिडिओला जेव्हा पण जमेल तुम्हाला लाईक करा आणि शेअर करा. चला आमच्या नवीन मुलीला बांगडी घाला. एक बांगडी काय आहे? 2 बांगड्या, 2 बांगड्या, 3 बांगडी. दिलू बापरे एवढा सोना. एवढा सोना घातला दिलूने, एवढा सोना घातला. बांगड्या पाहिजे माझ्या बाबूला बांगड्या पाहिजे. शेवटी मुलगी आहे ना ती. कानातली घाल, कानातली घाला. हे दिलूचा मी कान टोचणार होती तेव्हा बाली घालायला, माहितीये का? काय आता कान जड झाला असेल तिला. मी काढते चप्पल. मी काढते. हे बघ मी काढते. काढ चावू नको. परत घातलं त्या हातात गेली.
काढते नाही हो, तिला काढायचंय नको तिला. आहे. आता पाहिजे तिला थांब काढायची नाही तिला. काढू की नको जा हात टाक बघूया काढ. नको बाई, मला भीती नाही का नाही करत काय टाक काय तरी. करणार, काढ. तुला काय नाही करणार ती. बघितलं काय केलं काय. असे वाजवून दाखव तिला. वाजवून दाखव. बांगडे बघ, बांगडे बघ. घालते आम्ही लहानपणी नाही करते? दिलूची. मी कानात बाळी घालणार होते, कान टोचणार होती दिलूचा. नको नको. मग ती हाती आवडते मिळते ना, वाजवते ना.